नमस्कार। आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे। इथे मी 300 ग्राम वांगे घेतले, 2 आहेत मीडियम साईजची। 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतले। आता आपण त्याला कट करून घेऊया। पूर्ण कट करायचं नाही, थोडासा असं चीर दिल्यासारखं करायचं, म्हणजे आपला वांग आतपर्यंत छान भाजलं जातं। किंवा असे टोचे मध्ये मध्ये करून घ्यायचे। देठ आपण पकडण्यासाठी ठेवणार आहे, भाजून झालं की आपण काढून टाकायचं। असे मी छान असे सुरीच्या साहाय्याने कट करून घेतले। आता आपण त्याला हलका हलका तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं वांग छान असं भाजलं जाईल। इथे आपण आता वांग्याला असं थोडा तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे आपलं वांग छान असं भाजलं जाईल। इथे मी गॅस पेटवून घेतलाय। तुम्ही तुमच्याकडे जाळी असेल तर ठेवून त्याच्यावरती पण भाजून घेऊ शकता। इथे मी गॅसवरती शेकते। आता आपण गॅस पास करूया आणि आपलं वांग छान असं भाजून घेऊया। छान असं आपण एक बाजूने छान असं उलट पुलट करून आपण भाजून घ्यायचं। तुम्ही तुमच्याकडे जाळी असेल तर जाळी ठेवून त्याच्यावरती पण असं छान भाजून घेऊ शकता। आपला देठाचा वापर हे पकडण्यासाठी छान होतो, म्हणून नंतर आपण काढायचा, अगोदर काढून नाही टाकायचं। आपल्याला वांग परतवून घेण्यासाठी उलट सुलट करायला त्याची मदत होते। वांग छान असं भाजून घेते गॅसवरती, नंतर तुम्हाला दाखवते। इथे अशा प्रकारे आपलं एक वांग भाजून झालंय, तर आपण दुसरं भाजून घेऊया तशाच प्रकारे। इथे आपली दोन्ही वांगी भाजून झाली। आपण आता याला थंड करून घेऊया, नंतर आपण साली काढून घ्यायची। छान थंड करून घेऊया, आता हात भाजेल। थंड झाल्यानंतर आपले हलके हलके साली पण छान निघते। इथे आपण वांग घेतले भाजून, ते छान असं मॅश करून घेऊया। थंड झालंय, मी साली काढून घेतले। आता छान असं मॅश करून घेते। इथे आपलं वांग असं छान मॅश करून झालंय। आता आपण त्याला फोडणी करून घेऊया। इथे मी कढई गरम करून घेतले, 1 चमचा छोटावाला तेल टाकलंय। तेल आपलं गरम झालंय, तशी मोहरी टाकून घेते। पाव चमचा जिरा। इथे मी 2 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या टाकून घेते। जाडसर अशा खलबत्त्यामध्ये कुटून घेतले। ते बारीक चिरून घेतलेला 1 कांदा घालून, कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही, थोडा कच्चा तसं ठेवायचा, नरम पक्का करून द्यायचं।
अर्धा चमचा मीठ चवीनुसार, अर्धा चमचा लाल तिखट, थोडेसे हळद, छोटा चमचा एक धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि ते मिक्स करूया. थोडासा हिंग टाकला, चिमूटभर मीठ. हे सुके मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. ते मसाले मिक्स झाले, आपण मॅश करून घेतलेलं वांग टाकून घेऊ. आपल्याला वांग शिजवायचं नाही, फक्त तेलावरती परतून घ्यायचं. पण छान असे फोडणी मिक्स करून झाली. फक्त 2 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचं. त्यातलं आता छान असं वांग 2 मिनिटं परतून झालंय. आता मी बारीक चिरून घेतली, वरून कोथिंबीर टाकते. ते आपलं खाण्यासाठी भरीत वांग्याचं तयार.